नमस्कार, माझे नाव श्रुती संतोष मित्रस. मी इयत्ता 7वीत शिकते. शाळेचे नाव परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालय दैवडी. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे वॉटर डिस्पेन्सर. आपण ह्याला एअर प्रेशरसुद्धा म्हणू शकतो. हा प्रोजेक्ट सायन्सचा आहे. सायन्समुळेच हे सगळं वर्क होतं. मी ह्याला घेतलेले साहित्य एक प्लास्टिकची बॉटल, 2 प्लास्टिकचे ग्लास व एक स्ट्रॉ घेतलेला आहे आणि बॉक्स घेतलेला आहे. तर आता ते मी कसं बनवलं ते सांगते. पहिल्यांदा बॉक्सचा एक तुकडा काढून मी तो इथं चिटकवून घेतलेला आहे. परत त्या एका प्लास्टिकच्या बाटलीला होल पाडून त्याच्यामध्ये स्ट्रॉ घेतलेला आहे व त्याच्यामध्ये ग्लासमध्ये बाटली ठेवलेली आहे. स्ट्रॉच्या खाली ग्लास ठेवलेला आहे. मी बाटलीच्या खाली ग्लास ठेवला कारण की बाटलीतलं पाणी जरी सांडलं तरी त्या ग्लासमध्ये सांडेल. आणि मी आता हा प्रयोग तुम्हाला करून दाखवते. टोपण काढलं की पाणी येतं व टोपण बंद केलं की पाणी जातं. ह्याच्यावरून लक्षात येतं की ही हवेचा दाबामुळे होतं. याचे उपयोग आपण वीज बचत करण्यासाठी वापरू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.